श्री संताचे माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत। आज संत श्रेष्ठ निळूबारायांच्या या पुण्यभूमीमध्ये श्री संत श्रेष्ठ निळूबारायांच्या वाड्याचं भूमिपूजन आणि श्री संत निळूबारायांच्या गाथ्याचं प्रकाशन आदी कार्यक्रमाचं सर्व आज आपण आयोजन केलं, त्याचा सर्व शुभारंभ आपल्या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा, त्याचप्रमाणे सन्माननीय गृहमंत्री श्री वळसे पाटील, त्याचप्रमाणे सन्माननीय आमदार श्री थोरात साहेब आदी करून सर्व व्यासपीठावर सर्व पदाधिकारी, आमचे वारकरी संप्रदायाचे पदवर्यू वैकुंठवासी गुरुवर्य रुंढा महाराज, त्यांचे सर्व विचार घेऊन संपूर्ण वारकरी संप्रदायाला ते सदैव वाटत राहतात असे परम पूजेने आदरणीय श्री चैतन्य महाराजजी, इतर सर्व संत महंत, सर्व देशप्रेमी माता पिता बंधू भगिनी, आज आपण खऱ्या अर्थाने हा ते सुवर्णाक्षराने लिहिलेला दिवस पाहून राहिलेला। आज मंत्री महोदय, वारकरी मंडळ आणि इतर सर्व कार्यकर्तेगण एकत्र आलेले आहेत। आपल्याला सर्वांनी मिळून हे देश हित कसं साधायचं, आपल्याला जा धर्मपंथाच्या पलीकडे जावं, पक्षाच्याही पलीकडे जावं, देश हित साधायचं हे संतांनी आपल्याला सदैव शिकवलेलं आहे आणि तीच परंपरा घेऊन आपण सर्व चाललेले आहोत आणि त्याच परंपरेचा आदर ठेवेल। सन्माननीय दादा, तुमच्या पाठीमागे किती गडबड असून ते इथं आले, तब्येत ठीक नाही तरी या ठिकाणी आले, पण त्यांनी सांगितलं की मी जर आलो नसतो तर अशोक रावची फार दैनंदिन झाले असते, त्याकरता सर्व या ठिकाणी आले। सन्माननीय आपले आमदार लंकेश साहेब, त्यांचं नाव संपूर्ण देशभर नव्हे जगभर झालेलं आहे कोरोनावर, कोरोनामध्ये कोणी कोणाकडे जात नसतं पण ते सगळ्यांना आलिंगन देतो, तेव्हा आज हा सगळा आनंदाचा प्रसंग आहे। तेव्हा आम्ही सर्व वारकरी बांधवांना प्रेमाचा मुजरा करतो, संत निळूबारायांच्या चरणी नतमस्तक होऊन मान्यवरांना नमस्कार करून शब्दास विराम देतो। धन्यवाद महाराज। यानंतर मी निमंत्रित करतो महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांना, आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं भूषण सन्माननीय आमदार बाळासाहेब थोरात।